विद्यार्थी मित्रांनो, गेल्या वेळेस आपण इलेक्ट्रोकेमिस्ट्री या टॉपिकमध्ये लास्ट आर्टिकल आपण थोडंसं डॅनियल सेलशी रिलेटेड घेतलं होतं की ज्याच्यामध्ये आपण रिप्रेझेंटेशन ऑफ अ सेल, त्याच्यानंतर सेल रिॲक्शन्स कशा लिहायच्या त्याच्याबद्दल माहिती घेतली. ठीक आहे. आता ॲक्च्युली त्याच्या अगोदरचा जो पार्ट आहे तो म्हणजे सॉल्ट ब्रिज आहे. सॉल्ट ब्रिज म्हणजे काय हे आज आपल्याला घ्यायचं आहे. आता सी फर्स्ट वन. In 11th standard, when you can study the Daniell cell, you know very well the Daniell cell is nothing but the connection या coupling of two electrodes. Number first one is the zinc electrode and second one is the copper electrode. Okay, this one it is the zinc metal या zinc plate which can be dipped in a solution of zinc sulfate having concentration 1 molar. This is the another beaker in which this copper metal, yeah, you can say copper plate, which is dipped in a solution of copper sulfate, which can be also having the concentration 1 molar. ठीक आहे. म्हणजे इकडं आपण झिंक इलेक्ट्रोड घेतला, इकडं कॉपर इलेक्ट्रोड घेतला. दॅट झिंक मेटल अँड कॉपर मेटल विच कॅन बी कनेक्टेड विथ इच अदर बाय मीन्स ऑफ अ ॲमीटर या व्होल्ट मीटर. आता इथं आपल्याला व्होल्टेज मिळणार आहे. शक्यतो इथं आपण व्होल्ट मीटर वापरायचा, लक्षात घ्या. आणि मग गेल्या वेळेस पण बोललोय तुम्हाला की इथं बॅटरी नाही लिहायची. जर तुम्ही इथं बॅटरी काढली ना तर तुमची डायग्राम चुकणार आहे. का तर बॅटरी काढली की इलेक्ट्रिकल एनर्जी कन्व्हर्टेड टू केमिकल एनर्जी, इलेक्ट्रोलायटिक सेल झाला. ऍक्च्युली डॅनियल सेल हा आपला काय तर व्होल्टाईक किंवा गॅल्व्हॅनिक सेल आहे. 12वीला हा नाहीये, ऍक्च्युली आपल्याला हा 11वीत आहे. पण त्याचाच रेफरन्स घेऊन आपण पुढे जातोय, कारण या डॅनियल सेलमध्ये इथं जी आपण छोटीशी अशी एक ग्लास ट्यूब जी उलटी ठेवलेली आहे त्याला म्हणायचं सॉल्ट ब्रिज. सो व्हॉट इज द सॉल्ट ब्रिज वी कॅन डिस्कस हिअर. आपल्याला ही सॉल्ट ब्रिज म्हणजे नेमकं काय हे आपल्याला माहिती असलं पाहिजे, हे आपल्याला शिकायचं आहे. आता व्यवस्थित तुम्ही ऑब्झर्व केलं तर बघा, सॉल्ट ब्रिज आहे का नाही ही अशी इथं आपण ह्या दोन सोल्युशन मध्ये डीप केलेली इथं, आलं का लक्षात. आणि मग त्या सॉल्ट ब्रिजचं स्ट्रक्चर, त्याच्यानंतर त्याचे युजेस किंवा ऍप्लिकेशन्स. आपल्याला 2 मार्क्सला क्वेश्चन येतो, व्हॉट इज सॉल्ट ब्रिज अँड गिव्ह इट्स फंक्शन्स किंवा गिव्ह इट्स ऍप्लिकेशन्स. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायला लागेल, पहिल्यांदा सॉल्ट ब्रिजची डायग्राम काढायची, त्यानंतर त्याचं लेबलिंग करायचं आणि नंतर मग त्याची फंक्शन्स लिहायची. आलं लक्षात. आता सी वन बाय वन. व्हेन यू कॅन कन्सिडर अकॉर्डिंग टू द डॅनियल सेल व्हॉट हॅपन. सी फर्स्ट वन. आता तुम्हाला गेल्या वेळेस बोललोय, पटकन आपण सांगतो आणखीन की धिस इलेक्ट्रोड विच कॅन बी अंडरगोज ऑक्सिडेशन which can be accessed the negative electrode, because you know very well the negative charge, that is nothing but the electrons can be collected on this metal plate, and therefore that metal can be acquires the negative charge which can be accessed the anode. म्हणजे इलेक्ट्रोलायटिक सेलमध्ये किंवा इलेक्ट्रोलिसिस मध्ये परत एकदा लक्षात घ्या बाळांनो, एनोड हा पॉझिटिव्हली चार्जड आहे आणि गॅल्व्हॅनिक सेलमध्ये एनोड हा निगेटिव्ह चार्ज आहे. इलेक्ट्रोलायटिक सेल असू देत किंवा गॅल्व्हॅनिक सेल असू देत, एनोड जवळ ऑक्सिडेशनच होणार आहे. म्हणजे एनोडची डेफिनेशन आपण काय घेतली तर एनोड इज अ इलेक्ट्रोड ॲट विच ऑक्सिडेशन कॅरिड आउट अँड कॅथोड इज अ इलेक्ट्रोड ॲट विच रिडक्शन इज कॅरिड आउट. इथला जो कॅथोड आहे तो पॉझिटिव्हली चार्जड आहे, एनोड हा निगेटिव्हली चार्जड आहे. ठीक आहे. मग आपल्याला माहिती आहे व्हॉट हॅपन्स हिअर, इफ द झिंक कॅन बी अंडरगोज ऑक्सिडेशन, यू नो व्हेरी वेल, ॲट दॅट टाइम झिंक कॅन बी कन्व्हर्टेड टू Zn2+ along with loss of 2 electrons, and that process is called as the oxidation, which can be carried out at negative electrode. When you can consider that electrons which can be passed through this metallic wire to this copper electrode, and the copper ions which can be present in this copper sulfate carry +2 charge, it is Cu2+ ions आहेत. That Cu2+ ions which can be gains 2 electrons from that one, and it can be converted to the copper, and that metallic copper can be gathered या collected on this copper plate. म्हणजे इथं आपल्याला ही जी रिएक्शन आहे याला आपण रिडक्शन रिएक्शन म्हणतो. ओके. म्हणजे जरा थोडंसं लक्षात घ्या, ह्या झिंकचं ऑक्सिडेशन होणार आहे. म्हणजे हळूहळू हा जो झिंक आहे का नाही हा हळूहळू कंझ्युम होत जाणार आहे. काय मग तुम्ही लक्षात येतंय का बघा. आणि याचं ऑक्सिडेशन झालं की इथं तुम्हाला Zn2+ आयन्स मिळतील. कळलं का. म्हणजे याची क्वांटिटी हळूहळू कमी होईल आणि याच्यामधले Cu2+ आयन्स, सोल्युशन मधले जे Cu2+ आयन्स आहेत का नाही ते वापरल्यामुळं इथं कॉपरचं डिपॉझिशन झालं. मग याचं काय म्हणून आपण त्याला मास म्हणा किंवा वेट, दॅट कॅन बी गोज ऑन इन्क्रीजिंग. ओके. म्हणजे कॉपरचं मास इथं वाढणार आहे आणि झिंक हळूहळू कमी होत जाणार आहे. पहिला पॉईंट क्लिअर. नंबर नेक्स्ट थिंग. आता जरा थोडंसं लक्ष घ्या. व्हेन यू कॅन कन्सिडर द झिंक कॅन बी अंडरगोज ऑक्सिडेशन ॲट दॅट व्हॉट हॅपन्स हिअर, द झिंक कॅन बी कन्व्हर्टेड टू Zn2+ आयन्स असं आपण म्हटलं. अँड दॅट Zn2+ आयन्स विच कॅन बी प्रेझेंट इन दी झिंक सल्फेट. म्हणजे ऑलरेडी ZnSO4 आहेच, लक्षात घ्या. पण एक्स्ट्रा याच्यामध्ये कोणते आले आयन्स
तर Zn2+ आयन्स आले. बघा समजून घ्या. आता याच्यामधले तुम्ही Cu2+ काय केले इथं वापरले. Cu2+ आयन्स अंडरगोज रिडक्शन टू प्रोड्यूस कॉपर मेटल. दॅट इज नथिंग बट SO4 2- ions which can be remains in the solution. आता जरा बाळांनो विचार करा आणि मग सांगतो तुम्हाला. इथं सोल्युशन मध्ये Zn2+ आहेत, या सोल्युशन मध्ये SO4 2- आहेत आणि आपल्याला माहिती आहे ईच अँड एव्हरी सोल्युशन इज इलेक्ट्रिकली न्यूट्रल. कुठल्याही सोल्युशनवर पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह चार्ज अजिबात नसतो. मग आता हा जो प्लस आणि मायनस चार्ज जो काय तयार झाला इथं, त्या चार्जशी रिलेटेड त्याचं न्यूट्रलायझेशन करण्यासाठी म्हणा किंवा ती इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी मेंटेन करण्यासाठी जे आपण इथे ॲपरेटस वापरलं का नाही, त्या ॲपरेटसला म्हणायचं सॉल्ट ब्रिज. आता लक्षात आलं का बघा. सो व्हॉट इज द सॉल्ट ब्रिज? सी फर्स्ट वन सॉल्ट ब्रिज. आता इथं आपलं लक्षात घ्या. आता 12वी साठी आपण इथं क्लिअर करूया. व्हॉट इज द सॉल्ट ब्रिज? याच्या शब्दातच नाव आहे. याच्यामध्ये आपण काय घेतलंय? सॉल्ट. कोणता सॉल्ट घ्यायचा आहे ते पण आपण बघूया. सॉल्ट ब्रिज ब्रिज सारखं काम करतंय, पुलासारखं काम करतंय इथं. म्हणजे या सोल्युशन आणि या सोल्युशन मध्ये आपण त्याचे ओपन एंड्स ठेवलेले. सी फर्स्ट वन व्हॉट इज द सॉल्ट ब्रिज? आता बघा सॉल्ट ब्रिज इज नथिंग बट अ इन्व्हर्टेड यू शेप्ड ग्लास ट्यूब. म्हणजे आपली अशी छोटी काचेची नळी असते का नाही, अशी छोटी समजून चला अशी लांब काचेची नळी आहे. ओके, किंवा काचेची अशी ट्यूब आहे. काय करायचं, त्याला थोडी बेंड करायची आणि बेंड केल्यानंतर बरोबर त्याचा असा यू शेप्ड आकार येईल ना. आपण जर उलटे धरलं तर यू शेप्ड आकार येईल. ती फक्त आपण इन्व्हर्ट केली म्हणून म्हटलं इट इज द इन्व्हर्टेड यू शेप्ड ग्लास ट्यूब. म्हणजे तुम्ही एक ग्लास ट्यूब घेतली आणि त्याला यू शेप दिला, फक्त वापरताना ती उलट्या पोझिशन मध्ये वापरली म्हणून म्हटलं इट इज द इन्व्हर्टेड यू शेप्ड ग्लास ट्यूब. पहिला पॉईंट क्लिअर. आता नंबर नेक्स्ट थिंग, याच्यामध्ये इथं आपण जे डॉट डॉट न दाखवलं हे सोल्युशन भरलंय आपण. कोणतं सोल्युशन भरायचं? तर जनरली इन दिस ग्लास ट्यूब यू कॅन यूज द सॅच्युरेटेड KCl, that is the saturated potassium chloride. Instead of saturated potassium chloride you can use the 1 molar KCl also, या 0.1 molar KCl also. या instead of this KCl you can also use ammonium chloride, या you can say ammonium nitrate also, NH4NO3. लक्षात घ्या बाळांनो, सगळं एकदम नाही, यातलं कुठलं पण एक घ्या. म्हणजे आयदर KCl और NH4Cl और अमोनियम नायट्रेट. आलं लक्षात. पण जनरली प्रिफर कुणाला करायचं तर KCl ला करायचं का, त्याचं पण रिझन देतो. मग आपण याच्यामध्ये काय भरून घेतलं तर देर द सॅच्युरेटेड KCl इन आगार आगार जेल. आगार आगार नावाची एक पावडर असते, लक्षात घ्या. ओके, आणि त्याचं जेल तयार करायचं. GEL, लक्षात घ्या, JAIL नाही, GEL. जेल म्हणजे आपल्याला माहिती आहे की त्याच्यामध्ये लिक्विड आणि सॉलिड, मोस्टली आपल्याला दिसताना सॉलिड स्टेट दिसते पण बऱ्यापैकी लिक्विड पण असतं. तुम्ही सरफेस केमिस्ट्रीमध्ये गेल्या वर्षी शिकलाय बाळांनो व्हॉट इज द जेल. बरोबर आहे. जसं आपलं कोलगेट जेल असतं का नाही, क्लोजअप जेल असते, पेस्ट आपली टूथपेस्ट आपण घालतो ती पण जेल आहे, GEL. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे सॉलिड जास्त प्रमाणात आहे, लिक्विड कमी प्रमाणात आहे. मग जर का सोल्यूट लिक्विड आणि सॉल्व्हंट सॉलिड असेल तर त्याला म्हणायचं जेल. आलं लक्षात. तसं जेल सारखं असं काय करायचं, इथं सगळं स्ट्रक्चर तयार करून ही सॅच्युरेटेड KCl इन आगार आगार जेल याच्यामध्ये भरून घ्यायचं. आलं लक्षात. म्हणजे समजून चला त्याचा यू शेप्ड अशी ग्लास ट्यूब आहे. ओके, यू शेप्ड. त्याच्यामध्ये आपण काय भरलं तर सॅच्युरेटेड KCl इन आगार आगार जेल भरून घेतलं. आता त्याचे जे ओपन एंड्स आहेत का नाही, दॅट ओपन एंड्स आर क्लोज्ड विथ, शब्द लक्षात घ्या, पॅक्ड हा शब्द नाही वापरायचा, क्लोज्ड विथ ग्लास वूल प्लग. म्हणजे काच आणि समजून चाला वूल असं दोन्ही एकत्र करून आपण थोडंसं काय म्हणतो का नाही, डिंकासारखं जरा थोडंसं गम टॅप वापरायचं आणि ते इथं घ्यायचं, यानं क्लोज करायचं. म्हणजे when you can consider these two open ends are closed with glass wool plug, in this U-shaped glass tube you can take saturated KCl in agar agar gel, that one is called as the salt bridge. लक्षात घ्या. म्हणजे जर तुम्ही कॉलेजमध्ये गेला ना, तुम्हाला मी खरंच सांगतो, कॉलेज चालू झाल्यानंतर ज्यावेळेस तुमची प्रॅक्टिकल चालू होतात त्यावेळेस कॉलेजमध्ये गेल्यानंतर कॉलेजमध्ये जे आपले काय शिपाई काका असतात का नाही, त्यांना तुम्ही म्हटलं ना मला सॉल्ट ब्रिज बघायचे, खूप आधी साधा ॲपरेटस आहे, लक्षात घ्या. मग ते ॲपरेटस तुम्ही तिथं बघू शकता. ओके, त्याला म्हणायचं सॉल्ट ब्रिज. म्हणजे दोनच सेंटेन्स लिहायचे आहेत. सॉल्ट ब्रिज इज इन्व्हर्टेड यू शेप्ड ग्लास ट्यूब कंटेनिंग सॅच्युरेटेड KCl इन आगार आगार जेल.
ओके, अँड दॅट टू ओपन एंड्स आर क्लोज्ड विथ ग्लास वूल प्लग. एवढं लिहिलं तरी बाळांनो, आणि ही डायग्राम काढायची, लेबल करायचं, तुम्हाला त्याचा मार्क्स मिळणार आहे. ठीक आहे. आता नंबर नेक्स्ट वन, व्हॉट आर द फंक्शन्स ऑफ दिस सॉल्ट ब्रिज. हे सगळ्यात महत्वाचं आहे. सॉल्ट ब्रिज नेमकं काय काम करतं, तर आता इथं लक्षात घ्या बघा, जरा थोडंसं एक एक पॉइंट क्लिअर करा. वेन यू कॅन कन्सिडर बिकॉज ऑफ दिस सॉल्ट ब्रिज, व्हॉट आय से, दिस झिंक सल्फेट अँड कॉपर सल्फेट, दीज आर द टू सोल्युशन्स कम इन कॉन्टॅक्ट विथ इच अदर इनडायरेक्टली. म्हणजे आपण याचं रिप्रेझेंटेशन घेतलं ना डॅनियल सेलचं. डॅनियल सेल खूप छान आहे. 11वीचा रेफरन्स घ्या जरा, थोडंसं तुमच्या लक्षात येईल. आपण डॅनियल सेलचं रिप्रेझेंटेशन कसं लिहिलं होतं, तर Zn इन कॉन्टॅक्ट विथ दॅट आर नथिंग बट द Zn2+ आयन्स. ओके, सपोज फॉर एक्झाम्पल हे बघा, आपण असं लिहिलं होतं, झिंक in contact with Zn2+ ions, that is the zinc sulfate, having concentration 1 molar. डबल व्हर्टिकल लाईन काढली होती, आठवतंय का बघा. इथं लिहिलं होतं Cu2+ म्हणजे कॉपर सल्फेट 1 मोलार. ओके, इन कॉन्टॅक्ट विथ कॉपर. दिस इज द निगेटिव्ह इलेक्ट्रोड अँड दिस वन इज द पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड. असं रिप्रेझेंटेशन आपण लिहिलं होतं. आणि हे लिहिताना आपण इथं म्हटलं होतं की डबल व्हर्टिकल लाईन इंडिकेट्स दॅट इनडायरेक्ट कॉन्टॅक्ट बिटवीन टू सोल्युशन्स. आणि आपण असंही म्हटलं होतं की धिस डबल व्हर्टिकल लाईन विच इज नथिंग बट द सॉल्ट ब्रिज. ती बघा इथं आली बाळांनो. म्हणजे ही जी सॉल्ट ब्रिज आहे का नाही, फक्त असं नाही म्हणायचं की सॉल्ट ब्रिज इज द डबल व्हर्टिकल लाईन, नाहीये. सॉल्ट ब्रिजचं काम आपण बघतोय. सो व्हॉट आर द फंक्शन्स ऑफ सॉल्ट ब्रिज. से फर्स्ट वन, द सॉल्ट ब्रिज विच कॅन बी दिस कनेक्ट्स टू हाफ सेल्स. म्हणजे पहिलं फंक्शन सॉल्ट ब्रिजचं काय, तर दॅट वन इज नथिंग बट द टू कनेक्ट्स टू हाफ सेल्स, या यू कॅन से दॅट इज द टू इलेक्ट्रोड्स. लक्षात घ्या, हाफ सेल म्हणा किंवा इलेक्ट्रोड म्हणा. ह्या एक हाफ सेल आहे, हा एक हाफ सेल आहे. या दोघांना जोडण्याचं काम कोण करते, तर सॉल्ट ब्रिज करते. पहिला पॉइंट क्लिअर. नंबर नेक्स्ट वन, व्हॉट इज द सेकंड फंक्शन ऑफ द सॉल्ट ब्रिज. Because of this salt bridge, what happens here? The mixing of these two solutions, what I say, that can be prevention of this mixing of two solutions. दोन्ही सोल्युशन्स ना ही सॉल्ट ब्रिज मिक्स होऊन देत नाही. म्हणजेच थोडक्यात सॉल्ट ब्रिज अवॉइड्स या प्रिव्हेंट्स मिक्सिंग ऑफ टू सोल्युशन्स. आलं का लक्षात बघा बाळांनो. म्हणजे थोडंसं आपलं पण तयार करायचं. हे सेकंड झालं. आपल्याला 2 मार्क्सला कदाचित किंवा एखाद्या मार्क्सला त्याची फंक्शन्स पण विचारतील. व्हॉट आर द फंक्शन्स ऑफ सॉल्ट ब्रिज. ओके, नंबर फर्स्ट वन, कनेक्ट्स टू हाफ सेल्स, देन इट कॅन बी प्रिव्हेंट्स द मिक्सिंग ऑफ टू सोल्युशन्स या अवॉइड्स द मिक्सिंग ऑफ टू सोल्युशन्स. ओके, नंबर थर्ड वन इज द व्हेरी इम्पॉर्टंट. व्हॉट इज दॅट वन. दिस सॉल्ट ब्रिज, व्हॉट आय से, दिस सॉल्ट ब्रिज मेंटेन्स. आता बघा, मी मगाशीच बोललो तुम्हाला, इट कॅन बी मेंटेन्स इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी. बघा मी काय म्हणतोय, द सॉल्ट ब्रिज कॅन बी मेंटेन्स इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी. याचा अर्थ समजून घ्या बाळांनो. When you can consider in Daniell cell, what happens here? If zinc undergoes oxidation, that is the solution carries positive charge. Copper can be, copper ions undergoes reduction, that solution can be having negative charge. That is the positive and negative charges are not present on that solution. That charges must be neutralized. म्हणजे इथं जे इलेक्ट्रिकल काय समजून चाला चार्जेस तयार झाले प्लस मायनस, हे चार्जेस निग्लेक्ट करण्याचं किंवा न्यूट्रल करायचं काम कोण करते, तर ही सॉल्ट ब्रिज करते. कशी करते ते पण सांगतो. म्हणजे आपण काय म्हटलं, तर सॉल्ट ब्रिज कॅन बी मेंटेन्स द इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी. ओके, नंबर नेक्स्ट वन, दॅट सॉल्ट ब्रिज विच कॅन बी युजफुल फॉर द ट्रान्सपोर्टेशन ऑफ आयन्स. लक्षात घ्या, that one is nothing but the transfer of ions which can be carried out through this salt bridge. That is, the salt bridge is useful to, when you can say here, promote the ionic conductance of that cell. म्हणजे एक लक्षात घ्या बाळांनो, आणखीन एक आहे, दॅट सॉल्ट ब्रिज कॅन बी मिनिमाइजेस. लक्षात राहिलं तर ठेवा, सॉल्ट ब्रिज कॅन बी मिनिमाइजेस लिक्विड जंक्शन पोटॅन्शियल. लक्षात येतंय का बघा. ह्यापैकी कोणतेही 4 लक्षात घ्या. आता सी 1 बाय 1. व्हॉट इज द लिक्विड जंक्शन पोटेन्शियल, व्हॉट इज द इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी. हे 3 आणि 5 जवळपास एकमेकाशी रिलेटेड आहे, म्हणून मी शेवटी दिलं. आता सी 1 बाय 1. मला एक सांगा, सोल्युशनवर पॉझिटिव्ह आणि याच्यावर निगेटिव्ह होतं. हे पॉझिटिव्ह आयन्स कोण आहेत, तर दॅट आर नथिंग बट द Zn2+ आयन्स. मग आपल्या मनात काय येतं सांगतो तुम्हाला. हे आहेत Zn2+, बरोबर. याच्यामध्ये कोण आहेत, तर SO4 2- आहेत.
आणि मग तुम्ही काय म्हणता माहिती आहे का, की हे Zn2 प्लस आणि SO4 2 एकत्र येऊन कोण तयार होईल, तर ZnSO4 तयार होईल. हे चुकीचं आहे, लक्षात घ्या. ऍक्च्युली सॉल्ट ब्रिजचं काम काय, तर इन दिस सॉल्ट ब्रिज देयर इज द सॅच्युरेटेड KCl इज प्रेझेंट. व्हॉट आय से हियर, व्हाय यू कॅन टेक द KCl, तर मी गेल्या वेळेस बोललोय, परत आठवण करून देतो, कारण KClच का वापरायचं मगाशी आपण बोललो. बिकॉज इन दिस KCl देर आर द टू आयन्स आर प्रेझेंट, K प्लस अँड Cl मायनस, करेक्ट. अँड द ट्रान्सपोर्ट नंबर ऑफ पोटॅशियम आयन अँड क्लोराइड आयन इज द सेम. म्हणजे दोघांचं ही स्पीड लक्षात घ्या. म्हणजे जर समजून चला दोघांना आपण रनिंग मध्ये लावलं, थोडक्यात असं म्हणू, तर दोघांचंही स्पीड सेम आहे. म्हणजे त्यांचा ट्रान्सपोर्ट नंबर सेम आहे. आणि तो काय उपयोगाचा आहे, तर आता लक्षात घ्या बाळांनो, हे बघा मी इकडं लिहिताना लिहितो K प्लस, याच्यामधला KCl घेतला, हा लिहितो मी इथं Cl मायनस. मी इकडं का K प्लस लिहिला, तर when you can consider this solution can be acquires the negative charge. At that time, what happens here? The potassium ions from the salt bridge, K plus ions from the salt bridge, go into that solution, okay? And that are the K plus, and this one is the SO4 2 minus. That is nothing but there is the formation of potassium sulfate in this electrode. इथं K2SO4 तयार होणार आहे, हे लक्षात घ्या बाळांनो. आणि ज्यावेळेस इकडे Cl मायनस आहे आणि याच्यामध्ये Zn2 प्लस, दॅट इज नथिंग बट द Zn2 प्लस अँड दिस Cl मायनस, देर इज द फॉर्मेशन ऑफ झिंक क्लोराइड. म्हणजे अलॉंग विथ द झिंक सल्फेट देर इज द झिंक क्लोराइड इज ऑल्सो फॉर्म हियर. लक्षात येतंय का बघा, इथं झिंक सल्फेटच आहे, त्याच्याबरोबर आणखीन कोण आलं, झिंक क्लोराइड. म्हणजेच थोडक्यात याच्यावरचे पॉझिटिव्ह चार्जेस, याच्यावरचे निगेटिव्ह चार्जेस हे न्यूट्रल करायचं काम कुणी केलं, तर सॉल्ट ब्रिजनं केलं. म्हणून आपण इथं म्हटलं सॉल्ट ब्रिज कॅन बी मेंटेन्स इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी. लक्षात येतंय का बघा. तेच इथं आपण सॉल्ट ब्रिज मिनिमाइजेस लिक्विड लिक्विड जंक्शन पोटेन्शियल. म्हणजेच काय, तर दॅट इज नथिंग बट दिस वन कॅन बी अक्वायर्स निगेटिव्ह चार्ज अँड सोल्युशन कॅन बी अक्वायर्स पॉझिटिव्ह चार्ज. देर इज द जंक्शन पोटेन्शियल, दॅट इज नथिंग बट द प्लस मायनस इलेक्ट्रिकल डबल लेयर कॅन बी डेव्हलप, अँड दॅट इलेक्ट्रिकल डबल लेयर, या यू कॅन से दॅट पोटेन्शियल विच कॅन बी मिनिमाइज्ड ड्यू टू दिस सॉल्ट ब्रिज. मग तुम्ही म्हणाल असं होतं का, की इथं पॉझिटिव्ह चार्ज तयार झाला, मग इकडं निगेटिव्ह होईल, मग याच्यामधला K प्लस जाईल, मग याच्यामधला Cl मायनस? नाही, हे सगळं ऍट अ टाइम होणार आहे. लक्षात घ्या बाळांनो. म्हणजे ज्यावेळेस इकडे झिंकचं काय होईल, ऑक्सिडेशन, त्यावेळेस कॉपरचं रिडक्शन, त्याच वेळेस इकडे Cl मायनस, त्याच वेळेस इकडे K प्लस, हे ऍट अ टाइम सायमल्टेनियसली होणार आहे. आलं का लक्षात. म्हणजे नंबर फर्स्ट वन आपल्याला आज या आर्टिकलमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय घ्यायचं होतं, तर व्हॉट इज द सॉल्ट ब्रिज अँड व्हॉट आर द फंक्शन्स ऑफ सॉल्ट ब्रिज. ओके. आणि नंबर नेक्स्ट वन, त्याच्यानंतर तुम्हाला परत एकदा आठवण करून देतो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण रूल्स फॉर रिप्रेझेंटेशन ऑफ अ सेल घेतलेला आहे बाळांनो. लक्षात घ्या. आणि आठवण परत एकदा लक्षात घ्या, काय लिहिलंय, तर निगेटिव्ह इलेक्ट्रोड रिटर्न टू द लेफ्ट हँड साइड, पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड दॅट इज द कॅथोड रिटर्न टू द राईट हँड साइड. लक्षात येतंय का बघा. सिंगल व्हर्टिकल लाईन इंडिकेट्स दॅट डायरेक्ट कॉन्टॅक्ट बिटवीन मेटल अँड मेटल आयन्स. डबल व्हर्टिकल लाईन इंडिकेट्स दॅट indirect contact between two solutions, and the concentration या pressure of a gas या concentration of solution which can be written as a subscript. म्हणजे हे रूल्स तुम्हाला आता मी लिहून देत नाहीये, झालेले आहेत बाळांनो, गेल्या वेळच्या व्हिडिओमध्ये झाले, आता पण मी रिपीट केले. म्हणजे जरा थोडंसं हे आर्टिकल क्लिअर करून ठेवा. पहिला पॉइंट क्लिअर. आता जरा लक्ष द्या. ह्या डॅनियल सेलचं आपल्याला EMF माहिती आहे. व्हॉट इज द EMF ऑफ अ सेल, त्याची डेफिनेशन आपण घेणार आहे. पण 11th मध्ये तुम्ही शिकलाय बाळांनो, द EMF ऑफ अ डॅनियल सेल इज अ 1.1 व्होल्ट. हे लक्षात घ्या. म्हणजे इथं तुम्हाला जे व्होल्टेज मिळतं ना, व्होल्टेज आपण म्हणतोय, ओके, इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स, या इट इज ऑल्सो कॉल्ड एज द सेल पोटेन्शियल. द डॅनियल सेल कॅन बी हॅव्हिंग द सेल पोटेन्शियल इज द 1.1 व्होल्ट. मग ते 1.1 व्होल्ट कसं, मग त्याच्यामध्ये काय होणार आहे, जर याचं जर ऑक्सिडेशन आहे झिंकचं, तर इथं जे पोटेन्शियल डेव्हलप होईल त्याला ऑक्सिडेशन पोटेन्शियल म्हणायचं. कॉपरचं जर का रिडक्शन आहे तर त्याला रिडक्शन पोटेन्शियल म्हणायचं बाळांनो. आणि मग तात्पुरतं सांगतो तुम्हाला, झिंकचं ऑक्सिडेशन पोटेन्शियल किती आहे, तर 0.76 व्होल्ट. व्हॉट आय से, दिस वन इट इज द ऑक्सिडेशन पोटेन्शियल फॉर झिंक.
इथं मी वर 0 लिहिला ते स्टँडर्ड आहे. ओके. देन द स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल फॉर कॉपर इट इज इक्वल टू 0.34 व्होल्ट. मी काय म्हणतो लक्षात येतंय का बघा. मग तुम्ही ऑक्सिडेशन आणि रिडक्शनची काय केली, ऍडिशन केली. म्हणजेच इथं तुम्हाला डॅनियल सेलचं द स्टँडर्ड सेल पोटेन्शियल फॉर द डॅनियल सेल इज, आता या दोघांची बेरीज केली की बाळांनो किती मिळेल, 1.1 व्होल्ट. बरोबर आहे. मग ऑक्सिडेशन पोटेन्शियल, what is the reduction potential, what is the EMF of a cell, what is the standard oxidation potential, standard reduction potential, standard EMF of cell, ह्याच्या सगळ्या डेफिनिशन्स आणि त्याच्याशी रिलेटेड आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. फक्त एक सांगतो, त्याच्या अगोदर 11वीच्या पुस्तकामध्ये आणि 12वीच्या पुस्तकामध्ये आपल्याला EMF सिरीज दिलेले, ती EMF सिरीज जरा थोडीशी बघून घ्या, म्हणजे मग तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखी सोपं जाईल. ओके. थँक्यू व्हेरी मच.